माझी सगळ्या शेतकरी बांधवांना भगिनींना माझी सगळ्यांना विनंती आहे, आपलं पीक आपला ऊस वेळेत कारखान्याला जाईल यासाठी म्हणून सतर्क राहावा। शेतकऱ्यांचं आंदोलन एका बाजूला सुरू आहे, ते कारखान्याला ऊस पाठवू नका असं सांगतायत आणि त्यातल्या त्यात दत्त शिरोळ, गुरुदत्त, शरद, पंचायंग आणि जवाहर या पाच कारखान्यापुरतंच यांचं आंदोलन असतं, इतरत्र कुठेही नाही। महाराष्ट्रात, कर्नाटकात, इतर ठिकाणी काय दर देतात कधी हे चौकशी करत नाही। तीन तीन टप्प्यात देतात, तिथे एका टप्प्यात का देत नाही म्हणून विचारायला जात नाही। हे सगळं सगळ्यांना माहिती आहे, तरी सुद्धा इथं या पाच कारखान्याच्या भोवतीनं यांचं आंदोलन फिरत असतं, राजकारणासाठी फिरत असतं। यावर्षी लोकसभेच्या निवडणुका आहेत म्हणून हे आंदोलन हे लांबवत ठेवायचा प्रयत्न करणार। माझी विनंती आहे या संघटनेच्या पुढाऱ्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांचं खरं हितकर्ते तुम्ही असाल तर यांना उद्याच्या भविष्यात यांच्या विहिरींना पाणी कमी झाल्यानंतर, यांच्या बोरचं पाणी गेल्यानंतर, नदीला पाणी कमी झालं आणि उद्या पिण्याच्या पाण्यासाठी पाणी राखीव ठेवायचा प्रसंग यायला लागला तर मग पुढे काय होणार आहे परिस्थिती, हे वेळीच लक्षात घेणार आहे की नाही तुम्ही? आणि सरळ सांगता, त्या पाच कारखान्यांना सोडून कुठेही ऊस घाला, आमच्यापेक्षा दोन दोन तीन तीनशे रुपये टनाला कमी देणाऱ्या कारखान्याला ऊस जाऊ दे म्हणून सांगतायत त्यांचे लोक, पण या पाच कारखान्याला घालायचं, या पाच कारखान्यावर यांचं राजकारण, त्यामुळे या पाच कारखान्याला घालायचं नाही हा विषय त्यांच्या डोक्यात आहे। हे सगळं राजकारणासाठी चाललंय, हे सगळे जर लक्षात घ्या एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे। आणि तुमचा ऊस ज्या ज्या कारखान्याकडे तुम्ही नोंद केला असेल, तुम्हाला जिथं घालायचं आहे तिथं पाठवा, आमचा आग्रह नाही इथंच आणि तिथं, तुम्हाला कुठं पाठवायचं आहे तिथं पाठवा, पण ऊस तुमचा लवकर पाठवायचा प्रयत्न करा, एवढी माझी सगळ्या सगळ्यांना नम्र विनंती आहे। प्रकाश अण्णांची सलगी ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहे, त्याचबरोबर केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह साहेब यांच्याबरोबर सुद्धा आहे, एवढे सगळे उच्च पदस्थ त्यांचे संबंध आहेत। त्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे की ही चळवळ मी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करतोय। मी अण्णा तुम्हाला विनंती करतो की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना प्रतिटन 3500 रुपये पहिली उचल संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मिळवून द्या आणि गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला 400 रुपये मिळवून द्या। मी लोकसभेची निवडणूक अजिबात लढवणार नाही जर तुम्ही या गोष्टी केल्या। अजून पुन्हा तुम्हाला अण्णा सांगतो, तुम्हाला जर माझ्या चळवळीमध्ये राजकारणाचा वास येत असेल तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3500 रुपयाची पहिली उचल मिळवून द्या आणि यावर्षी गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला तुम्ही 400 रुपये दुसऱ्या हप्त्याच्या रूपामध्ये मिळवून द्या। मी तुम्हाला खात्रीने सांगतो की मी तुमच्या विरोधातच नाही, कुणाच्याच विरोधात लोकसभा लढवणार नाही। तुम्ही खुशाल खासदार व्हा किंवा तुमच्या पोराला करा, पण माझी अट आहे की संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तुम्ही पहिली उचल 3500 रुपये द्यावी आणि गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाला दुसरी उचल ही 400 रुपये द्यावी। तुमचं राजकारण तुम्हाला लखला भाव, मी चळवळीसाठी जगणारा माणूस आहे, चळवळीसाठी राजकारण करणारा माणूस आहे। अण्णा तुमचं मात्र तसं नाही, तुमची दुकानदारी वेगळी आहे, हळूहळू तुमची दुकानदारी कशी आहे ते टप्प्याटप्प्याने मी सांगतच जाईल।